देवेंद्र पर्व आहे. हे पर्व राजकीय संस्कृतीच्या ऱ्हासाचे पर्व म्हणून ओळखले जाईल. माझं म्हणणं मांडायला मला एकदाही का बोलावलं नाही? चौकशी समितीने दोन्ही बाजूला क्लीन शीट दिलेली आहे किंवा याच्यात काहीच आढळलेलं नाही असं पत्रकार परिषद घेऊन कोणी सांगितलं पाहिजे तर संबंधित तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. आयोगालाही जो रिपोर्ट मिळालेला नाही तो रिपोर्ट आरोपीला कसा काय मिळाला? संबंधित तपास अधिकाऱ्याला प्रश्न विचारले पाहिजेत की संबंधित तपास अधिकाऱ्याने महिला आयोगालाही जो कागद मिळालेला नाही, जो अहवाल अजून मिळाला नाही, तो अहवाल डिस्क्लोज का? चार्त बुद्धिमत्ता असणारे लोक, सुमार बुद्ध्यांक असणारे लोक, ज्यांचा बौद्धिक स्तर अगदी बालिश आहे असे लोक संजय राऊत साहेबांच्याबद्दल. तर मग उदय सामंत, दीपक केसरकर, प्रकाश सुर्वे, राहुल नार्वेकर, किरण पावसकर ही सगळी माणसं डायरेक्ट आभाळातून पडली का? शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी सुषमाताई अंधारे यांच्यावर खालच्या भाषेत टीका टिप्पणी केली, आक्षेपार्ह वक्तव्य केले, ते ऑन कॅमेरा आहे. या टीकेनंतर सुषमाताई अंधारे यांनी आपली ही कैफियत आपल्याला न्याय मिळावं म्हणून कायद्याच्या चौकटीत पोलिसांमध्ये केली आणि अनेक महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्यांकडे पण केली. मात्र संजय शिरसाट यांना आता क्लीन चिट मिळते असा त्यांचा दावा आहे. माझ्यासोबत शिवसेनेच्या उपनेत्या खुद्द सुषमाताई अंधारे. ताई, काय प्रतिक्रिया? शिरसाट दावा करतायत की क्लीन चिट मिळते? शिरसाट दावा करतायत ना. मुळात क्लीन चिट दिलेली आहे किंवा याच्यात काहीच आढळलेलं नाही असं पत्रकार परिषद घेऊन कोणी सांगितलं पाहिजे तर संबंधित तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. संबंधित तपास अधिकारी काहीच बोलत नाहीत. संबंधित तपास अधिकाऱ्यांनी रिपोर्ट महिला आयोगाकडे दिला असं आरोपीने काल सांगितलं. आरोपीचं हे म्हणणं मी रात्री उशिरा बघितलं आणि मग सकाळी मी महिला आयोगाला कार्यालयीन वेळेत संपर्क करून विचारणा केली तर महिला आयोगाकडे असा कुठलाही पत्रव्यवहार झालेला नाही. आता जर महिला आयोगालाही जो रिपोर्ट मिळालेला नाही तो रिपोर्ट आरोपीला कसा काय मिळाला? मला आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांपेक्षा वकील देवेंद्र फडणवीसांना काही प्रश्न विचारावेसे वाटतात. वकील म्हणून त्यांनी, कारण ते निष्णात वकील आहेत, ते अभ्यासू आहेत, ते विद्वान आहेत, हुशार आहेत, संयत आणि सभ्यसुद्धा आहेत आणि ते निपक्षपातीपणे विचार करतील असा माझा समज आहे. त्यामुळे मला त्यांनी काही प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत की एखादी अशी चौकशी समिती नेमते तेव्हा ज्या फिर्यादीच्या म्हणण्याखातर ती नेमलेली आहे त्या फिर्यादीला ते कळणं त्याचा अधिकार आहे. मला अजूनही माहीत नाही आहे की त्या चौकशी समितीला पुरुष अधिकारी होता की महिला अधिकारी होती. म्हणजे मी किती इनोसंट आहे या सगळ्या बाबतीत की मला माहितीच नाही आहे. बरं, माझं म्हणणं मांडायला मला एकदाही का बोलावलं नाही? चौकशी समितीने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या पाहिजेत. तर माझी बाजूच ऐकून घेतलेली नाही, मला बोलावलेलंच नाही आहे. याच्या उपर जर त्यांचं म्हणणं असेल की नाही आम्ही बोलावलं होतं, तर कुठे बोलावलं, कसं बोलावलं? मग एखादं रजिस्टर टपाल मला पाठवलं का? रजिस्टर टपालवर माझी पोच असल्याची सही तुम्ही घेतली का? पोच पावती घेतली का? किमान मला तुम्ही व्हॉट्सअपला तरी एखादी नोटीस पाठवली आहे का? कारण माझ्याकडे तसं पण काही नाही आहे. कुठल्या आधारावर म्हणताय की तुम्ही एकांगीच? त्यातही जर तुम्ही असं म्हणताय की आत्ता क्लीन चिट मिळाली, आरोपीलाच कळतं फक्त की क्लीन चिट मिळाली, संबंधित तपास अधिकाऱ्यांची खरं तर बाईट घेतली पाहिजे याच्यावर. संबंधित तपास अधिकाऱ्याला प्रश्न विचारले पाहिजेत की संबंधित तपास अधिकाऱ्याने महिला आयोगालाही जो कागद मिळालेला नाही, जो अहवाल अजून मिळाला नाही, तो अहवाल डिस्क्लोज काच केला, कशासाठी केला? असा अहवाल डिस्क्लोज करण्याचा त्यांना अधिकार आहे का? एक गोपनीय अहवाल उघड करण्याचे एका अर्थाने हा गुन्हा घडलेला आहे. हा गुन्हा त्यांनी आर्थिक आमिषाला बळी पडून केला आहे का? माझा थेट आरोप आहे पोलीस अधिकारी आर्थिक आमिषाला बळी पडले की राजकीय सत्तेच्या प्रभावाखाली आले? दोन्ही प्रकारामध्ये आर्थिक आमिषाला बळी पडले असतील किंवा राजकीय सत्तेला प्रभावाखाली आले असतील. तर अशा पद्धतीने जर कृत्य झालं असेल तर तो पोलीस अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे. फडणवीस साहेब त्या पोलीस अधिकाऱ्याचं निलंबन करतील का? आणि सरते शेवटी जर हे सगळं इतकं एकांगीच करायचं होतं तर मग हा चौकशीचा फार्स हे नाटक केलं कशासाठी? तर तुम्हाला जर एकांगीच करायचं तर एकांगीच करत राहा ना तुम्ही. आधी अब्दुल सत्तारांनी सुप्रियाताई सुळे यांच्यावर आरोप केला, नंतर संजय शिरसाटांनी तुमच्यावर आरोप केला, आता काल परवा तानाजी सावंत हे पुन्हा एकदा तुमच्यावर टीका करताना दिसले. ही श्रृंखला सुरूच आहे. तुम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा तुम्ही राज्य सरकारकडे बाळगता का? याचे दोन अर्थ आहेत. एक, ही श्रृंखला सुरू आहे त्याची दोन कारणं आहेत. जो जो कुणी शिवसेनेसाठी प्राणपणाने लढेल त्याला ते जेरीस आणण्याचा प्रयत्न करतात. आपण बघताय की सन्माननीय संजय राऊत साहेबांवर ज्या पद्धतीने टीका करतात आणि क पदार्थ बुद्धिमत्ता असणारे लोक, सुमार बुद्ध्यांक असणारे लोक, ज्यांचा बौद्धिक स्तर अगदी बालिश आहे असे लोक संजय राऊत साहेबांच्याबद्दल टीका करतात. का? कारण संजय राऊत साहेब छातीचा कोट करून शिवसेनेसाठी लढत आहेत. त्यामुळे मला याचा आनंद आहे
की मी शिवसेनेसाठी प्राणपणाने लढते आणि विरोधकांनी माझी धास्ती घेतलेली आहे, हा मला आनंद आहे. आता दुसरं की ते अशा पद्धतीनं टीका करतात, बाईपणावर हल्ले करतात, तेव्हा त्यांना असं वाटतं की ती दहशत निर्माण करून आपण तिची बदनामी करू शकू का, तिला जेरीस आणू शकू का, बोलण्याची धार कमी करू शकू का, तर मला वाटतं ते भ्रमात आहेत, ते फारच बालिश विचार करत आहेत. अशाने ना ते मला जेरीस आणू शकणार आहेत, ना ते माझ्या बोलण्याची धार कमी करणार आहेत. तिसरा मुद्दा, ते असंच का करत आहेत? कारण ते असेच आहेत. सभ्य लोक सभ्यतेची भाषा बोलतात, जे लोक असभ्य असतात त्यांच्याकडून सभ्यतेची भाषा आपण कशी अपेक्षा करणार? राणेंच्या मुलांची भाषा असेल, ते जसे आहेत तशीच भाषा करतील ना. वो जो है असल में वो वैसे ही बोलेंगे, वो वैसे ही बिहेव करेंगे, ते त्या पद्धतीने बोलतात. पण याच्यात सावंत जेव्हा म्हणतात ना की मला भाडोत्री आणलेलं आहे बोलण्यासाठी वगैरे, तेव्हा सावंतांना हे कळलं पाहिजे की अहो सावंत साहेब, बोलताना किमान जरा तर विचार करावं, वास्तव जरा बघा, तपासा, अभ्यास करा. खरं तर मी राष्ट्रवादीकडे एकदाही नव्हती, परंतु जर एवढं राष्ट्रवादीची जर अलर्जी असेल आणि राष्ट्रवादीतून आलेली माणसं जर इतकी घातक असू शकतात, तर मग उदय सामंत, दीपक केसरकर, प्रकाश सुर्वे, राहुल नार्वेकर, किरण पावसकर, ही सगळी माणसं डायरेक्ट आभाळातून पडली का राष्ट्रवादीकडून आली, हे एकदा तानाजी सावंतांनी अभ्यास केला पाहिजे. शिंदे गटाच्या आणि भाजपच्या निशाण्यावर आता सुषमा आणणारे आहेत, हे तुम्हाला का टार्गेट करतात, हा मला तुम्हाला एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न असा आहे की स्त्री नेत्या म्हणून तुमच्यावर जेव्हा असे आरोप केले जातात, अशा भाषेत बोललं जातं, मला खरंच उत्सुकता आहे जाणून घ्यायचं आहे, ताई काय मनस्थिती, तुम्ही व्यथित होता का? ते मलाच का टार्गेट करतात, तर उत्तर सोपं आहे, ते मला आणि राऊतांना टार्गेट करतात. कारण शिवसेनेसाठी ज्या अगतिकतेने आम्ही शिवसेनेची बाजू मांडतो आहे, लोकांपर्यंत सत्य पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे, या सगळ्यांचे बुरखे फाडतो आहे, तर निश्चितपणे त्यांना अस्वस्थ होणं स्वाभाविक आहे. अगर हम 10 बार अटॅक करेंगे तो एक तो अटॅक उनकी तरफ से बनता ही है ना, त्यामुळे आपण ते स्पोर्टिंगली घ्यावं. मी नेहमी सांगते की बाईपणाचं विक्टिम कार्ड मी खेळू नये, मी स्पोर्टिंगली घेतलं पाहिजे की मी जर इतक्या वेळा त्यांना हे करते तर त्यांच्याकडून असं काही, पण त्यांच्याकडून येताना मात्र ते अजेंड्यांवर असलं पाहिजे. माझी टीका अजेंड्यांवर आहे, माझी टीका वैयक्तिक इंडिव्हिज्युअल कधीच नाही आहे. ते वैयक्तिक उतरतात, हे वाईट आहे, कारण त्यांचा जसा बुद्ध्यांक आहे तसा ते विचार करतात. त्यांचा बुद्ध्यांक जर आयडियॉलॉजीवर बोलण्याचा असता, धोरणांवर बोलण्याचा असता, तर ते धोरणांवर बोलले असते. ते धोरणांवर बोलत नाहीत, तुम्ही बघा कधी पण, ते उंचीवर बोलतात, ते रंगावर बोलतात, ते शरीरयष्टीवर बोलतात, ते कपडे फाडण्याची भाषा करतात, ते दगडं मारण्याची भाषा करतात. आता तुम्ही विचार करा, कपडे फाडणारे दगडं मारणारे लोक गावाकडं आमच्या भाषेत त्याला पिसाळलेली माणसं म्हणतात, असं पिसाळलेपणा ते का करतात, ते हे मजेशीर आहे. आता मला कसं वाटतं महिला नेता म्हणून, मला महिला नेता म्हणून नाही, मला राजकीय व्यक्ती म्हणून या सगळ्यांकडे बघताना, महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो स्तर आहे, हा स्तर देवेंद्र फडणवीसजी जेव्हापासून राजकारणात सक्रिय, म्हणजे मुख्यमंत्रीपदाची त्यांची जी कारकीर्द आहे, तेव्हापासून आत्तापर्यंत जे पर्व आहे ते अत्यंत गचाळ आणि गढूळ पर्व झालेलं आहे. अत्यंत खालच्या स्तरावर बोलण्याची स्पर्धा लागली आहे, विशेषतः शिंदे गटाच्या लोकांमध्ये तर प्रचंड होड आहे. जो जितका खालच्या स्तराची भाषा वापरतो ना, त्याला जास्त फुटेज मिळेल का? फुटेजचा खेळ चालला आहे सगळा, जास्तीत जास्त फुटेज मिळवण्यासाठी जास्तीत जास्त TRP भाषा ते केली जाते. मला असं वाटतं की हे सगळं पर्व, जे देवेंद्र पर्व आहे, हे पर्व राजकीय संस्कृतीच्या ऱ्हासाचे पर्व म्हणून ओळखले जाईल. पवार साहेबांकडे पण तुम्ही तुमची कैफियत मांडण्याचा जाहीर, म्हणजे तुम्ही मांडली होती, त्यानंतर पवार साहेबांनी आपली विचारपूस केली का? तुम्हाला काय रिप्लाय दिला पवार साहेबांनी? नाही, पवारसाहेबांचं माझं तर सातत्याने बोललं होतं आणि त्या दिवशी बोलणं झालेलं होतं, आणि मी पुन्हा पुन्हा सांगितलं की तो कार्यक्रम अगदी अगदी कौटुंबिक कार्यक्रम होता, पण माध्यमांकडे ते फुटेज मिळालं, माध्यमांनी त्याचा वेगळा अर्थ काढला. पण मला नाही वाटत की याच्यामुळे माझ्यामध्ये आणि सन्माननीय अजितदादांमध्ये काही दरी निर्माण होऊ शकते, कारण त्याच्यानंतर माझं आणि अजितदादांचं सुद्धा बोलणं झालं. मी दादांना माझं म्हणणं स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न केला की दादा, तुमच्यापर्यंत चुकीच्या पद्धतीने गोष्टी येत आहेत, मुळात तुम्ही आमचे मोठे भाऊ म्हणून आम्ही तुम्हाला बोलतो आहे,
महाविकास आघाडीचा एक ज्येष्ठ नेता म्हणून आम्ही काहीच येत मांडतोय, त्यामुळे दादांनी आम्हाला परीक्षा करण्याचं काहीच कारण नाही. शेवटचा प्रश्न आहे की लोकसभा निवडणुकीचा आढावा बैठकी सुरू आहेत, त्यामध्ये तुमचंही नाव अधूनमधून येत असतं की सुषमाताई अंधारे ह्या लोकसभा लढवतील, कुठला मतदारसंघ तुमच्यासाठी शिवसेनेने तयार केला किंवा तुम्ही काय? हे नाव कुठून येतं ते सूत्र नावाची गोष्ट काय आता पोत्यात घातली पाहिजे काय काय करायचं, कारण मला गोळच कळत नाही. जी गोष्ट माझ्या पक्षप्रमुखांनाही माहिती नाही मलाही माहिती नाही, तिसऱ्याच माणसांकडून काहीतरी नावं येत आहेत, मला अजून तरी कुठलाही मतदारसंघ सांगितला गेलेला नाही. पक्षप्रमुख जी जबाबदारी देतील ती पार पाडेन मी. व्यक्तिगत मला विचाराल तर मी संघटनात्मक बांधणीमध्ये जास्त इंटरेस्टेड आहे. आणि खासदारकीची जर तुम्हाला तिकीट दिलं शिवसेनेकडून तर काय? जर तरच्या गोष्टी आहेत दादा, जवाचे गहू तवाच्या पोळ्या, नंतर बघू ना आपण काय ते, आत्ताचं काय बोलणार आहे.